नमस्कार, मी माझ्या मुलीला घेऊन शाळेच्या सुट्टीनिमित्त मी सध्या नवीन काय काय एक्सप्लोर करते। तर आज दुसरा दिवस आहे आणि आम्ही एक्सप्लोर करायला राजीव गांधी सर्प उद्यानात गेलो होतो। खूप वेगवेगळ्या प्रकारचे साप, अजगर, कासव, खूप छान मजा आली। माझ्या मुलीने भयानक एन्जॉय केलं। तुमच्या मुलांनाही दाखवायचं असेल तर जरूर जा। थँक्यू सो मच। आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा। थँक्यू सो मच।